Hello everyone, today we study sample and whole circuit. For that, circuit diagram is given here. First of all, we know about the sample and hold circuit. Sample and hold is the circuit which samples the input signal and hold on to its last sampled value. Okay, for that, until the input signal is sampled again. म्हणजेच काय, जो पर्यंत इनपुट सिग्नल हा पुन्हा सॅम्पल होत नाही तोपर्यंत ते सर्किट ती व्हॅल्यू काय करून ठेवतो, होल्ड करून ठेवतो. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी नो अबाउट द डिझाईन ऑफ दिस सॅम्पल अँड होल्ड सर्किट. ओके, फॉर दॅट इट कन्सिस्ट ऑफ एन चॅनल ई मॉस्फेट विच इज वर्क ॲज अ ट्रान्झिस्टर ॲज अ स्विच. ओके, अँड नेक्स्ट वन इज द कॅपॅसिटर for the storage of the charge, and next one is the operational amplifier which is IC741. okay, this n channel MOSFET is used as a switch, as a transistor. Okay, for as open switch and closed switch. Okay, this operational amplifier, the non inverting terminal, the input signal is connected to the input of the operational amplifier. Okay, and inverting terminal of this operational amplifier is connected to the 6th pin of this IC741. Okay, without the feedback of resistance. Okay, which means this non-inverting voltage follower, non-inverting voltage follower. Okay, that means whatever the voltage present at this input of the IC, same voltage we are given at the output of this operational amplifier. Okay, now we are looking for the working of this sample and hold circuit. For that, there are two inputs are given to this. First is what input voltage, that is sine wave, and here basically the square wave is applied over here. As we go through this diagram, okay, the if at this terminal if we apply positive voltage, then what happen, gate is at high and this switch is what, closed. Okay, if this switch is closed, whatever the input voltage is given to this drain which comes over this source, and same voltage using this voltage this capacitor charges, and same voltage is at this terminal, non-inverting terminal of the operational amplifier, and the same voltage we will get at this output voltage. Okay, why? Because of this is non-inverting voltage follower. Whatever the voltage present at this point, same voltage is present at this terminal. Okay, now what happened, this is what, here this signal is sample. Okay, so for that time this is what, sample time, and next one is what, when this voltage is झिरो, म्हणजे ज्या वेळेस हे व्होल्टेज काय असेल, झिरो असेल, तर त्यावेळेस काय होईल, दिस स्विच इज ओपन. स्विच ओपन जर असेल तर हे व्होल्टेज जे काय आहे, व्हाया ड्रेन कॅनॉट रीच टू द सोर्स. ओके, जर हे सोर्स पर्यंत गेलंच नाही, पण काय इथं जे काही कॅपॅसिटर आहे तो ऑलरेडी काय आहे, चार्ज आहे. ओके, आता हा कॅपॅसिटर काय होईल, डिस्चार्ज होण्याचा प्रयत्न करेल, पण ऑलरेडी हा स्विच काय आहे, ओपन. याला दोन रस्ते आहेत, पहिला रस्ता जो काय आहे तो थ्रू द सोर्स. ओके, पण हा जो काय आहे हा काय आहे, ओपन स्विच. ओके, सो कॅपॅसिटर कॅनॉट डिस्चार्ज थ्रू दिस सोर्स साइड. ओके, सो कॅपॅसिटर मस्ट डिस्चार्ज थ्रू दिस साइड. ओके, बट वी नो दिस नॉन इन्व्हर्टिंग ऍम्प्लिफायर हूज इनपुट इम्पेडन्स इज हाय. जर याचा इनपुट इम्पेडन्स जर हाय असेल तर कॅपॅसिटर या साईडने पण काय होणार नाही, डिस्चार्ज होणार नाही. ओके, अँड व्हॉट एव्हर द व्होल्टेज एज प्रेझेंट हिअर हिअर विच इज व्हॉट व्ही सी, म्हणजेच काय, कॅपॅसिटरला चार्ज होण्यासाठी जे काय व्होल्टेज लागलं व्ही सी, तेवढंच व्होल्टेज इथं असणार आहे, आणि हेच व्होल्टेज व्होल्टेज फॉलोअर असल्यामुळे काय भेटणार आहे आपल्याला, या ठिकाणी भेटणार आहे. म्हणजेच काय, फॉर दिस होल्ड टाइम वॉट एव्हर द व्होल्टेज प्रेझेंट ॲट हिअर, सेम व्होल्टेज विल बी गेट हिअर. ओके, म्हणूनच आपल्याला या ठिकाणी काय भेटलं, आउटपुट व्होल्टेज विच इज इक्वल टू वॉट व्ही सी असं भेटलेलं आहे. म्हणजेच काय, तर प्रायमरीली सॅम्पल काय होणार आहे, जो काही इनपुट सॅम्पल आहे तो काय होणार, सॅम्पल होणार आहे. ओके, आणि नेक्स्ट फॉर दॅट इट होल्ड फॉर सम टाइम. ओके, विच इज वॉट होल्डिंग टाइम,
वी कैन से ओके आता या टाइम साठी तो काय होल्ड होणार आहे ओके म्हणजेच काय या कॅपेसिटरला डिस्चार्ज होण्यासाठी कोणताही रस्ता उरलेला नाही ओके फॉर दैट टाइम इट कैन होल्ड पण कुठपर्यंत होल्ड होईल तो का जोपर्यंत त्याची नेक्स्ट जी काही इनपुट आहे ओके नेक्स्ट सैम्पल जे सिग्नल आहे तो त्याला भेटत नाही तोपर्यंत ते काय होणार आहे होल्ड करणार आहे आणि ज्या वेळेस त्याला परत इनपुट सिग्नल काय होणार आहे प्रीसेडिंग इनपुट सिग्नल भेटल तर त्याच वेळेस तो काय होणार आहे त्याची होल्ड जे काय आहे ते सोडून देणार आणि नेक्स्ट ऍज पहिल्यासारखी प्रोसिजर काय होणार आहे चालू होणार आहे ओके दिस इज व्हॉट अबाउट द सॅम्पल अँड होल्ड सर्किट ओके ना व्हॉट ऍप्लिकेशन ऑफ दिस सॅम्पल अँड होल्ड सर्किट ओके जर याचे ऍप्लिकेशन जे काय आहे तर ते ॲनलॉग टू डिजिटल कन्व्हर्टर सर्किट जे काय आहे त्याच्यासाठी याचा उपयोग होतो तसेच ऑपरेशनल ॲम्प्लिफायर्स वगैरे जे काय आहे त्याच्यासाठी पण याचे ॲप्लिकेशन्स आहे आणि तसं डी मल्टिप्लेक्सर जे काय आहे त्याच्यासाठी पण आपण याचा काय करू शकतो यूज करू शकतो थँक्यू.